नमस्कार, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये। तर नवरात्र उत्सवामधला आज आहे 7वा दिवस। आज आहे 7वी माळ, रंग आहे निळा। त्याच निमित्ताने आपण जाणार आहोत दादरा देवी मातेला। तर तुम्ही पण चला माझ्या सोबत देवीचे दर्शन घ्यायला। तर आपण आता पुणे नाशिक हायवे वरती आहोत। हायवे वरून मनसर गाव ओलांडून पुढे आले की ही खिंड लागते। हा रस्ता नाशिकच्या दिशेने जातो। खिंड ओलांडून थोडे पुढे आले की उजव्या हाताला जीवन हॉटेल लागते। जीवन हॉटेलच्या बरोबर समोरून एक कच्चा रस्ता पश्चिमेच्या दिशेला जातो। याच रस्त्याने आपण दादरा देवीला जाणार आहोत। तेथून थोडे पुढे आलो की आपण नवीन पुणे नाशिक हायवेला लागतो। ही बाजू पुण्याकडनं येते आणि ही बाजू नाशिककडे जाते। हा हायवे सध्या निर्माणाधीन आहे। समोर आपण पाहतोय तो जुना पुणे नाशिक हायवे आहे। आपण पाहू शकता मी, माझा मुलगा अनंत आणि माझे मिस्टर देवीच्या दर्शनासाठी चाललो आहोत। हायवेचे काम चालू असल्यामुळे रस्ता थोडा खराबच आहे। तुम्ही गोवर्धन तुपाचे नाव तर ऐकलेच असेल। समोर हा जो मोठा प्लांट दिसत आहे तो गोवर्धन कंपनीचाच आहे। या प्लांटमध्ये शेकडोंच्या संख्येने गाया आहेत, ज्यापासून रोजच्या रोज दूध काढून त्याचे प्रोडक्ट्स जसे की तूप, बटर, दही बनवले जाते। छान अशा निसर्गाच्या सानिध्यात वसलेला हा गोवर्धनचा प्लांट आहे। आता आपण आपल्या प्रवासात पुढे जाऊया। एक छोटीशी चढण चढून आपण दादरा देवीच्या मंदिरापाशी पोहोचणार आहोत। सूर्यास्ताचा वेळ असल्यामुळे आपण पाहू शकता मंदिरालाही कशी छान अशी शोभा आलेली आहे। आज नवरात्र उत्सवामध्ये 7वा दिवस आहे व 7वी माळ आहे, त्यामुळे पर्यटकही मोठ्या संख्येने उपस्थित आहेत। येथे छोट्याशा शेडमध्ये पर्यटकांच्या प्रसादाची व पिण्याच्या पाण्याची सोय केलेली आहे। दादरा देवी उंच टेकडीवरती वसलेली असल्यामुळे आपल्याला पायऱ्या चढून जावे लागते। आपण पाहू शकता तर चला आपण वरती जाऊयात। मंदिर थोडे उंचीवरती असल्यामुळे आपण सभोवतालचा परिसर स्पष्टपणे पाहू शकतो। आता आपण गाभाऱ्यात जाऊन देवीचे दर्शन घेऊयात।
पाहू शकता देवीला किती छान फुलांची सजावट केलेली आहे. 7वी माळ असल्यामुळे पर्यटकही मोठ्या संख्येने आलेले आहेत. मंदिराबाहेर भगवी पताकाही मोठ्या डौलाने फडकत आहे. आनंदनेही देव बाप्पाचे दर्शन घेतलेले आहे. दादरा देवी मातेचे आपण दर्शन घेऊन बाहेर आलेले आहोत. उंचावरती असल्यामुळे येथे छान हवा चालते आणि छान फ्रेश झाल्याचा अनुभव येतो. येथे मंदिराच्या थोडे बाजूला फोटोग्राफीसाठी छान जागा आहे. आपण येथे थोडे फोटो काढलेले आहेत. आता आपण खाली जाऊन प्रसाद घेऊयात. पर्यटक मोठ्या संख्येने असल्यामुळे प्रसादासाठी येथे लाईन आहे. आपण पाहू शकता आनंदने प्रसाद घेतला आहे. प्रसादासाठी येथे साबुदाणा वडा आणि आमटी आहे. काय भेटलं खाऊ? तर आपण या प्रसादाचा लाभ घेऊन आपले हे देवीचे दर्शन पूर्ण करूयात. हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर नोटिफिकेशनच्या बेल बटनावरती क्लिक करा.